इकडे राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. महायुतीचे सर्व 5 उमेदवार एकत्र उमेदवारी अर्ज भरणार आहेत. यावेळी मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री प्रदेश अध्यक्ष सुद्धा उपस्थित राहतील. यावेळी महायुतीची ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. भाजपकडून अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी आणि डॉक्टर अजित गोपछडे, तिकडे शिवसेना शिंदे गटाकडून मिलिंद देवरा आणि अजित पवार गटाकडून प्रफुल्ल पटेल यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे चंद्रकांत हंडोरे यांना देखील आज उमेदवारी अर्ज ते भरणार आहेत. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.